Welcome back to Chimu's Chemistry, an online platform that will make your chemistry your chemistry. आज आपण बघतोय रिएक्शन्स ऑफ फिनॉल आणि आपल्याला हे परफेक्टली माहिती पाहिजे की फिनॉल्स अंडरगो इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन. सबस्टिट्यूशन म्हणजे काय ते तुम्हाला माहिती आहे. एखादा इलेक्ट्रोफाइल बाहेर जाणार आणि त्या ठिकाणी दुसरा इलेक्ट्रोफाइल आला की झालं इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन. पण फिनॉल मध्ये इलेक्ट्रोफाइल कुठे दिसतोय? तर फिनॉल मध्ये जो इलेक्ट्रोफाइल बाहेर जाणार आहे तो असणार आहे हायड्रोजन. हायड्रोजन इथे मी खाली काढते. पण हायड्रोजन कुठले बाहेर जाणार? ओनली ऍट ऑर्थो अँड पॅरा पोझिशन मध्ये. बघा हायड्रोजन वर चार्ज कोणता असतो? पॉझिटिव्ह. आणि इलेक्ट्रोफाइल्स म्हणजेच काय? व्हॉट आर इलेक्ट्रोफाइल्स? दे आर नथिंग बट इलेक्ट्रॉन लव्हिंग स्पीसीज. आणि इलेक्ट्रॉन लव्हिंग स्पीसीज असतात कारण त्यांच्यावर पॉझिटिव्ह चार्ज आहे. स्वतःवर पॉझिटिव्ह चार्ज असेल तरच इलेक्ट्रॉन्स वरती प्रेम करतील. मी इलेक्ट्रॉन्स वरती प्रेम करतायत म्हणून नाव दिलं इलेक्ट्रोफाइल. सो त्या सगळ्या स्पीसीज की ज्याच्यावर पॉझिटिव्ह चार्ज असतो, जसं की एच प्लस, एनओ टू प्लस, सी एल प्लस, एसओ थ्री एच प्लस. सो तुम्ही म्हणाल की मॅम सी एल तर मायनस असतो. नाही, मी प्रूफ करून दाखवणार की सी एल प्लस कसं आहे किंवा आपला एसओ थ्री एच प्लस कसा आहे ते. ओके, एनओ टू प्लस कसा आहे ते. त्यामुळे आपल्या कंपाऊंड मधून एच प्लस बाहेर जाणार, एनओ टू आतील किंवा सी एल आतील किंवा एसओ थ्री एच आतील, कधी कधी तर सी एच थ्री प्लस आतील, और कधी तुम्हाला वाटेल की सी डबल बॉन्ड ओ सी एच थ्री ऍसिटेट ग्रुप. पण या सगळ्यांवरती पॉझिटिव्ह चार्ज आहे. सो हायड्रोजन बाहेर जाऊन जर ऑर्थो किंवा पॅरा पोझिशन मध्ये यापैकी कोणी येत असेल तर आपण त्या सगळ्या रिएक्शन्सना म्हणणार आहे इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन. आता बघा, ऑर्थो आणि पॅराच का, मेटापोझिशन का नाही? इथे पण हायड्रोजन आहेच ना, इथेही हायड्रोजन आहे, पण मी हे दोन हायड्रोजन घेतले नाही. आता प्रूफ करते की वाय ऑर्थो अँड पॅरा पोझिशन. तर हे सांगण्यासाठी फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला माहिती पाहिजे की फिनॉल वरती जो ओ एच ग्रुप असतो, फिनॉलचा जो ओ एच ग्रुप आहे तो ऍक्टिवेटिंग ग्रुप आहे. तो कसा ग्रुप आहे? ऍक्टिवेटिंग. ऍक्टिवेटिंग का म्हटलं? कारण तुम्हाला माहिती आहे या ऑक्सिजन वरती दोन लोन पेअर असणार. ऑक्सिजन दोन लोन पेअर आणि दोन बॉन्ड पेअर बनवतो. एक बॉन्ड त्यांनी खाली रिंग सोबत बनवला, दुसरा हायड्रोजन सोबत, आणि ह्या झाल्या त्याच्या दोन लोन पेअर्स. आता याच्याकडे इतके सारे इलेक्ट्रॉन्स आहेत की हा इलेक्ट्रॉन आपले खाली डोनेट करतो आणि इथं डबल बॉन्ड बनवतो. जेव्हा हा इथे डबल बॉन्ड बनवेल तेव्हा डबल बॉन्डच्या शेजारी डबल बॉन्ड कशी राहील? नाही राहणार. त्यामुळे ही डबल बॉन्ड तुटते आणि इथे इलेक्ट्रॉन्स येतात. यालाच आपण रेझोनेटिंग स्ट्रक्चर्स म्हणतो. बघा बरं काय होईल. मग डबल बॉन्ड ओ, त्याच्यावरती एच ऑलरेडी आहे, एकच लोन पेअर, ही दुसरी लोन पेअर निघून गेली. लोन पेअर गेली की ऑक्सिजन वर येत असतो पॉझिटिव्ह चार्ज. लोन पेअर गेली की ऑक्सिजन वर येतो पॉझिटिव्ह चार्ज. हा बॉन्ड आहे तसा, हा बॉन्ड आहे तसा, इथे मात्र कोण आले आता? इलेक्ट्रॉन्स. हे बॉन्ड उघडला आणि इथे इलेक्ट्रॉन्स आले. परत हे इलेक्ट्रॉन्स इथं बॉन्ड तयार करतील, हा बॉन्ड इथे इलेक्ट्रॉन्स देईल. नेक्स्ट स्ट्रक्चर कसं होईल आपलं? वरती आता काही चेंज नाही, आहे तसं लिहून घ्या. एक पॉझिटिव्ह चार्ज, एक लोन पेअर, हा बॉन्ड वर काहीच चेंज नाही, आहे तसा. इकडे नवीन बॉन्ड बनला आणि इलेक्ट्रॉन्स आता इथे दिसायला लागले. परत हे इलेक्ट्रॉन्स इथे बॉन्ड बनवतील आणि हा बॉन्ड इथे इलेक्ट्रॉन्स देईल. हेन्स अगेन रेझोनेटिंग स्ट्रक्चर कसं बनेल? वरती अजून काही चेंज नाही, ओ एच एक लोन पेअर, एक पॉझिटिव्ह चार्ज, ही बॉन्ड आहे तशी, इथे नवीन बॉन्ड बनली आणि इथे आले आपले ते इलेक्ट्रॉन्स. परत हे इलेक्ट्रॉन्स इथं बॉन्ड बनवतील आणि हा डबल बॉन्ड आपले इलेक्ट्रॉन्स देऊन या पॉझिटिव्ह चार्जला न्यूट्रल करून टाकेल
परत रेझोनेटिंग स्ट्रक्चरने आपल्याला आणखीन एक स्ट्रक्चर दिलं, हा बॉन्ड आहे तसा, हा बॉन्ड आहे तसा, इथे नवीन बॉन्ड बनला, इथे फक्त सिंगल बॉन्ड, कारण एका बॉन्डनी ऑक्सिजनची लोन पेअर आहे तशी परत दिली, म्हणून पॉझिटिव्ह चार्ज काढून परत दोन लोन पेअर्स दिले. सो तुम्हाला एकूण किती स्ट्रक्चर भेटले याच्यामध्ये वेगळ्या चॉकनी लिहू. बघा, वन टू थ्री फोर फाइव, पण या फाइव स्ट्रक्चर मध्ये इलेक्ट्रॉन डेन्सिटी कुठे कुठे वाढली. इथे इलेक्ट्रॉन डेन्सिटी दिसतीये आणि ही पोझिशन आहे ऑर्थो, इथे इलेक्ट्रॉन डेन्सिटी दिसतीये, ही पोझिशन आहे पॅरा, इथे इलेक्ट्रॉन डेन्सिटी दिसतीये आणि ही परत पोझिशन आहे ऑर्थो. सो रेझोनेटिंग स्ट्रक्चर मी दाखवलं की जेव्हा ओ एच ऍक्टिवेटिंग ग्रुप म्हणून काम करतोय तेव्हा तो खाली रिंगला ऍक्टिवेट करून त्याचे व्हेरियस रेझोनेटिंग स्ट्रक्चर्स बनवतो आणि त्या रेझोनेटिंग स्ट्रक्चर्स मध्ये ऑर्थो आणि पॅरा पोझिशनला इलेक्ट्रॉन डेन्सिटी वाढवली गेली आहे. जर ऑर्थो आणि पॅरा पोझिशनला इलेक्ट्रॉन डेन्सिटी जास्त आहे, इलेक्ट्रॉन डेन्सिटी जास्त आहे, म्हणजे मी असं काढते बघा, इथे बेन्झिनची रिंग, या पूर्ण सगळ्या स्ट्रक्चरचं रेझोनेटिंग हायब्रिड, एकच स्ट्रक्चर काढायचं तर आपण असं लिहू शकतो ओ एच आहे, असा फिनॉल लिहिला असेल तर ही जी ऑर्थो पोझिशन आहे इथे, किंवा मी इथे ऑर्थो लिहिते, ही पॅरा पोझिशन आणि या ऑर्थो पोझिशनला इलेक्ट्रॉन डेन्सिटी जास्त आहे, इलेक्ट्रॉन्सची जी संख्या आहे ती जास्त आहे, मोर इलेक्ट्रॉन डेन्सिटी. आणि आत जो माझा इलेक्ट्रोफाईल येणार आहे त्याला ई प्लस म्हणून लिहितात जनरली. या ई प्लसला कोण हवाय, इलेक्ट्रॉन्स तर हवे, म्हणून हा ई प्लस जेव्हा फिनॉलवर अटॅक करेल तेव्हा एकतर ऑर्थो पोझिशन्सला अटॅक करेल किंवा पॅरा पोझिशन्सला अटॅक करेल, म्हणून मी काय केलं तर ऑर्थो अँड पॅरा इंडिकेट केलेलं. द इट ऍक्टिवेट्स ऑर्थो अँड पॅरा पोझिशन. ओ एच ग्रुप कोणाला ऍक्टिवेट करतो, इट ऍक्टिवेट्स द ऑर्थो अँड पॅरा पोझिशन. कळालं? सो यातून काय काय लिहायचं बघा, फिनॉल्स अंडरगो इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन, इलेक्ट्रोफाइल्स मीन्स इलेक्ट्रॉन लव्हिंग स्पीसीज सच एज एच प्लस, एनओ टू प्लस, सीएल प्लस, एसओ थ्री एच प्लस, सी एच थ्री प्लस, सी डबल बॉन्ड सी एच थ्री प्लस, जे काय असतील ते हे इलेक्ट्रोफाइल्स आहेत, त्यांच्या स्वतःवर असतो पॉझिटिव्ह चार्ज आणि त्यांना आवडतो निगेटिव्ह चार्ज. मग फिनॉलच्या रिंगवरती निगेटिव्ह चार्ज कुठे बघूया आपण, त्यासाठी मी आधी हे सांगितलं की ओ एच ग्रुप ऍक्टिवेटिंग ग्रुप आहे कारण त्यांच्याकडे लोन पेअर आहे, ती लोन पेअर खाली रेझोनेटिंग स्ट्रक्चर करते आणि रेझोनन्स वरून कळतं की ऑर्थो अँड पॅरा पोझिशनला इलेक्ट्रॉन डेन्सिटी जास्त आहे. इफ इलेक्ट्रॉन डेन्सिटी ऑर्थो अँड पॅरा पोझिशनला जास्त असेल तर येणारा इलेक्ट्रोफाईल ऑर्थो अँड पॅरा पोझिशनलाच अटॅक करेल. ठीक आहे, एकदा याचा स्क्रीनशॉट करा. सो आपण जी आता पहिली इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन बघणार आहे फिनॉल्स मध्ये, ती असणार आहे हॅलोजिनेशन. पण मी रिएक्शन करताना ब्रोमिन यूज करणार म्हणून मी रिएक्शनला नाव कसं देऊ शकते, ब्रोमिनेशन ऑफ फिनॉल. बघा, या सगळ्या रिएक्शन मध्ये आपण ऑर्थो आणि पॅरा पोझिशनचा हायड्रोजन दॅट इज एच प्लस विच इज अन इलेक्ट्रोफाईल त्याला बाहेर टाकणार आणि त्याच्या जागी दुसरा कोणताही आपण इलेक्ट्रोफाईल आणणार आहे. मग या केसमध्ये कोण इलेक्ट्रोफाईल आहे, बी आर प्लस, ब्रोमिनेशन. सो आपण ऍड करणार पक्का बी आर टू, पण आपला इलेक्ट्रोफाईल कोण असणार आहे, ई प्लस विल बी बी आर प्लस. यातला एक बी आर प्लस असतो आणि दुसरा बी आर मायनस असतो, त्यामुळे बी आर प्लस हा एक इलेक्ट्रोफाईल झाला. पण दोन वेगवेगळ्या रिएक्शन आहेत, असं का झालं बघा, जेव्हा फिनॉलला ब्रोमिन सोबत रिएक्ट केलं बट इन प्रेझेन्स ऑफ वॉटर, इथं वॉटर काय काम करतोय, वॉटर काम करतोय एका सॉल्व्हंट सारखं. आणि दुसरी रिएक्शन घेतली की ज्याच्यामध्ये फिनॉलची रिएक्शन बी आर टू सोबत तर केलीच आहे बट या केसमध्ये वापरलाय नॉन पोलार सॉल्व्हंट.
कसला सॉल्वंट? नॉन पोलर, जसे की CS2 लिहिले बघा इथे CS2, त्याच्यावरती चार्ज डिफरेंशिएट करू शकत नाही तुम्ही प्लस मायनस. CCl4, CHCl3 यापैकी तुम्ही काहीही टाका, बट इथे कोण टाकलंय? वॉटर, अँड वॉटर इज अ पोलार सॉल्वंट. यांना काय म्हटलं मी? नॉन पोलर सॉल्वंट. हाच फक्त डिफरन्स आहे, हाच फक्त डिफरन्स आहे दोन रिएक्शन मध्ये. फक्त पोलर सॉल्वंट म्हणजे वॉटर वापरल्यामुळे ब्रोमीन वॉटर म्हणू शकते मी. आता फिनॉल्स रिएक्ट विथ ब्रोमीन वॉटर आणि याचा जेव्हा प्रॉडक्ट ऑब्झर्व केला तेव्हा आपल्याला ट्राय सबस्टिट्यूटेड फिनॉल भेटला. OH आहे, इथला हायड्रोजन रिप्लेस होऊन या ठिकाणी BR आला. ऑर्थो पोझिशन, इकडे पण ऑर्थो आहे, सो इथे पण H जाऊन BR आलेला. अँड ही पॅरा पोझिशन, या पॅराकडे पण BR आलेला. सो तीन BR आत आले, याचा अर्थ मला इथे तीन लिहायला पाहिजे. 3 BR2, यस ऑर नो? 3 BR2, टोटल BR किती झाले आता? 6. या 6 BR पैकी 3 तुमच्या रिंग मध्ये आहे, बट अजून ही 3 कुठे आहे? बाहेर आहे. जे तुमचे 3 हायड्रोजन बाहेर पडले, 1 2 3, हे 3 उरलेल्या BR सोबत HBR तयार करतात. आणि बघा आपला मॉलिक्युल बॅलन्स झाला का, रिएक्शन बॅलन्स झाली का? येस. मग या रिएक्शनला तुम्हाला असं एक्सप्लेन करावं लागतं, फिनॉल रिएक्ट विथ ऍक्वियस म्हणजेच वॉटर. फिनॉल रिएक्ट विथ ऍक्वियस सोल्युशन ऑफ ब्रोमीन टू गिव, याचं नाव कसं देणार आपण? फिनॉलला आपल्याला एक नंबर करायला पाहिजे, 2 3 4 5 6, 2 4 6 ट्राय ब्रोमो फिनॉल, 2 4 6 ट्राय ब्रोमो फिनॉल. सिमिलर वे मध्ये तुम्ही क्लोरिनेशन करू शकता, दॅट इज फिनॉल प्लस 3 Cl2 मॉलिक्युल्स इन प्रेझेन्स ऑफ वॉटर विल गिव ट्राय सबस्टिट्यूटेड फिनॉल प्लस 3 HCl, दॅट्स इट. पण इकडे काय झालं? इकडे मात्र आपल्याला स्पेसिफिक प्रोडक्ट भेटला, म्हणजे ब्रोमी तर आत येणार आहे, हायड्रोजन बाहेर जाणार आहे, पण एक एक स्टेप वाईज. पहिल्यांदा तुमचा ऑर्थोचा एच बाहेर जाईल आणि त्या ठिकाणी काय येईल? BR. वेट, ही आपली बेन्झिन करून घ्या आधी, तुम्ही डायरेक्ट सर्कल जरी काढला तरी चालतो. सो ऑर्थो पोझिशनचा हायड्रोजन जाऊ शकतो. आपण बघितलं रेझोनेटिंग स्ट्रक्चर मध्ये इथे इलेक्ट्रॉन डेन्सिटी जास्त आहे, सो हा एच प्लस बाहेर जाईल, त्या ठिकाणी BR प्लस येईल. झाली इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन. याचं नाव काय लिहू शकता तुम्ही? ऑर्थो, किंवा ऑर्थो कम्प्लीट नाही लिहिलं चालेल, ओ लिहायचं, ओ ब्रोमो फिनॉल. ओके, प्लस अजून एक प्रोडक्ट बनतो यामध्ये, अजून एक प्रोडक्ट काय आहे? हा जो खालचा हायड्रोजन आहे ना पॅरा पोझिशनचा, तो रिप्लेस झाला कशाने? BR नी. एच प्लस गेला, BR प्लस आला, त्या प्रोडक्टला काय म्हणणार तुम्ही? पॅरा ब्रोमो फिनॉल, पॅरा ब्रोमो फिनॉल. आता हे दोन्ही प्रोडक्ट बनणार, बट आपल्याला विचारतात या दोन्ही मध्ये मेजर कोण आहे? तर पॅरा इज ऑलवेज मेजर, पॅरा प्रोडक्ट आर ऑलवेज मेजर दॅन ऑर्थो प्रोडक्ट. ओके, मला मेजर लिहायचंय, हा मेजर आहे अँड हा मायनर प्रोडक्ट आहे. ओके, दोन प्रोडक्ट आले की आपल्याला मेजर मायनर सांगावा लागतो. मग BR वरती पण लोन पेअर आहेत, हॅलोजन्स वरती 3 लोन पेअर असतात, ऑक्सिजन वरती 2 लोन पेअर आहेत. जर हे जवळ जवळ असतील तर लोन पेअर रिपल्शन होईल, म्हणून अनस्टॅबिलिटी. पण यांना जर लांब ठेवलं 180 डिग्री मध्ये तर रिपल्शन मिनिमम, हेन्स मोर स्टॅबिलिटी, म्हणून पॅरा आर मोर स्टेबल दॅन ऑर्थो. कळालं ब्रोमिनेशन ऑफ फिनॉल? सिम्पली दोन रिएक्शन आहेत, फिनॉलला ब्रोमिन सोबतच रिएक्ट करायचंय, बट ऍक्वियस म्हणजे पाण्यासोबत, पाण्याच्या हेल्पने, आणि इकडे अ नॉन पोलर सॉल्वंट लाईक CS2, CHCl4, CHCl3, मिक्सचर ऑफ ऑर्थो पॅरा दोन्ही प्रोडक्ट भेटतात, बट पॅरा इज द मेजर. आणि इकडे म्हणतो ट्राय सबस्टिट्यूटेड ब्रोमो फिनॉल. चांगली रिएक्शन कोणती आहे? ही.
कारण यांच्यामध्ये आपण पुढे काही रिएक्शन करून वेगळा प्रॉडक्ट लवकर आणू शकतो. चालेल, एकदा याचा स्क्रीनशॉट करून घ्या मग. नेक्स्ट इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन आहे नायट्रेशन ऑफ फिनॉल. नायट्रेशन म्हणजे थोडं क्लिक झालं असेल हायड्रोजनला बाहेर टाकायचं आणि त्या ठिकाणी आणायचा एनओ टू ग्रुप. ठीक आहे, एच प्लस बाहेर जाणार आणि एनओ टू प्लस आत येणार आहे. मग बघा, दोन परत सिमिलर वे मध्ये पहिली रिएक्शन दाखवते काय झालं. फिनॉल, या फिनॉल वरती जर तुम्ही डायल्यूट नायट्रिक ऍसिड टाकलं, नायट्रिक ऍसिड म्हणजे एच एन ओ थ्री, पण स्ट्रक्चर कसं असतं याच, असं काहीतरी नायट्रिक ऍसिडचं स्ट्रक्चर आहे डायल्यूट नायट्रिक ऍसिड. बघा एच एन ओ थ्री. ओके, मग हा काय करतो, याच्यामध्ये इकडे जर मी पॉझिटिव्ह चार्ज आणायचा प्रयत्न केला तर निगेटिव्ह पॉझिटिव्ह न्यूट्रल होऊन जाईल. येस ऑर नो? इथे पॉझिटिव्ह चार्ज येणं खूप फेवरेबल असणार आहे, त्यामुळे हा डिसोसिएट कसा होतो, ओ एच मायनस आणि एन ओ टू प्लस. मग आपला यातून तयार झाला हवा असणारा एन ओ टू प्लस इलेक्ट्रोफाईल. आणि मग आपल्याला माहिती आहे काय होतं, रिएक्शन फॉरवर्ड जाते, ऑर्थो पोझिशनचा हायड्रोजन रिप्लेस होतो एनओ टू ने. मग चला करूया फर्स्ट प्रोडक्ट. प्रत्येक वेळी आपल्याला ऑर्थो प्रोडक्ट आणि पॅरा प्रोडक्ट असे दोन्ही बनवायचे. एनओ टू हा काय झाला आपला ऑर्थो प्रोडक्ट प्लस बेन्झिनची रिंग. नेक्स्ट टाइम काय होईल, पॅराचा काढायचा आणि पॅरा प्रोडक्ट बनवायचा. सो ऑर्थोचा गेला, पॅराचा गेला. जर इकडचा काढला असता तरी हाच प्रोडक्ट भेटला असता आपल्याला, सेम ऑर्थो. सो ऑर्थो अँड पॅरा. आता मला सांगा, क्वेश्चन विचारतात यामध्ये मेजर कोण आहे, तर कीप इन माइंड मोस्ट ऑफ द टाइम्स पॅरा प्रोडक्ट मेजर असतो, कारण इलेक्ट्रॉनिक रिपल्शन असतं ते मिनिमम असतं लांब लांब असल्यामुळे. बट नायट्रेशन ऑफ फिनॉल झाल्यानंतर ऑर्थो प्रोडक्ट हा मेजर प्रोडक्ट बनतो. ऑर्थो प्रोडक्ट हा मेजर प्रोडक्ट आहे आणि मॅक्सिमम मुलं इथं चूक करतात, त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा की आपण इथे चूक नाही करायचे. काय झालं या केसमध्ये एक्झॅक्टली, तर इथं यांच्यामध्ये हायड्रोजन बॉन्डिंग तयार होतं, हायड्रोजनवर पार्शल पॉझिटिव्ह, आणि मी आत्ता जस्ट दाखवले एनओ टू मधल्या एका ऑक्सिजनवर निगेटिव्ह चार्ज आहे. सो त्या निगेटिव्ह चार्ज सोबत पार्शल निगेटिव्ह काढते किंवा निगेटिव्ह चार्ज सोबत आपला हायड्रोजन हायड्रोजन बॉन्डिंग करतो. करू शकतो की नाही, येस. इकडे हायड्रोजन बॉन्डिंग होईल का या दोघांमध्ये, नाही होणार. सो यामध्ये या केसमध्ये देअर इज स्वतःमध्येच असणारं हायड्रोजन बॉन्डिंग, ज्याला आपण काय म्हणतो, इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग. इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग, या इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंगमुळे आपला ऑर्थो प्रोडक्ट मोर स्टेबल आहे आणि पॅरा प्रोडक्ट हा लेस स्टेबल आहे. म्हणून मेजर झाला ऑर्थो आणि मायनर झाला पॅरा. बघा रिएक्शन कळतीये का, फिनॉल्स रिएक्ट विथ डायल्यूट नायट्रिक ऍसिड ऍट लो टेम्परेचर, व्हेरी इम्पॉर्टंट, ऍट लो टेम्परेचर टू गिव्ह मिक्सचर ऑफ ऑर्थो अँड पॅरा प्रोडक्ट्स. हवेवर ड्यू टू इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग द ऑर्थो प्रोडक्ट इज मोर स्टेबल. ओके, चला आता इथे काय झालं बघू. काही नाही, याच्यात पण आपला फिनॉल कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ऍसिड सोबत रिॲक्ट करतो. मी ॲरो वरती लिहिते कॉन्सन्ट्रेटेड एच एन ओ थ्री. जरा इकडे बघा, आपला डायल्यूट एच एन ओ थ्री होता, या साईडला कॉन्सन्ट्रेटेड एच एन ओ थ्री इन प्रेझेन्स ऑफ कॉन्सन्ट्रेटेड एच टू एस ओ फोर. आणि या दोघांच्या मिक्सचरला म्हणतात नायट्रेटिंग मिक्सचर. दोघांच्या मिक्सचरला काय म्हणायचं, नायट्रेटिंग मिक्सचर. तेव्हा मात्र आपल्याला ट्राय सबस्टिट्यूटेड प्रोडक्ट भेटणार. फिनॉल आहे तसा ऑर्थो पोझिशनला एनओ टू, या पण ऑर्थो पोझिशनला एनओ टू आणि पॅरा पोझिशनला एनओ टू.
नाव काय झालं 1 2 3 4 5 6 2, 4, 6 ट्राइनाइट्रोफिनॉल डाइल्यूट टाकलं की मिक्सचर ऑफ ऑर्थो अँड पॅरा मेजर इज ऑर्थो कॉन्सन्ट्रेटेड टाकलं म्हणजेच नायट्रेटिंग मिक्सचर टाकलं तर मात्र आपल्याला ट्राय सबस्टिट्यूटेड प्रोडक्ट भेटतो कळालं नायट्रेशन सो ब्रोमिनेशन क्लिअर आहे नायट्रेशन क्लिअर आहे एकदा याचा स्क्रीनशॉट करा नेक्स्ट आहे सल्फोनेशन ऑफ फिनॉल आता आपण आपल्या फिनॉल मधून एच प्लस ला बाहेर टाकणार आणि त्या ठिकाणी जो इलेक्ट्रोफाइल आत येणार आहे तो आहे SO3H+ बघा कसं आहे आता आधी मी तुम्हाला दाखवते की आपण याच्यामध्ये ऍड काय करणार आहे तर वी आर गोइंग टू ऍड H2SO4 मग H2SO4 चं स्ट्रक्चर कसं आहे एका लेक्चर मध्ये हे शिकवले बघा बरं H2SO4 कसा डिसोसिएट होतो OH- आणि याच्यावरती पॉझिटिव्ह चार्ज हे सगळे कोण आहे SO3H SO3H आणि या पूर्ण याच्यावरती पॉझिटिव्ह चार्ज आहे सो असं लिहा पूर्ण याच्यावर पॉझिटिव्ह चार्ज किंवा सल्फरवर पॉझिटिव्ह चार्ज दाखवा सल्फरवर पॉझिटिव्ह चार्ज इज दॅट क्लिअर कसा डिसोसिएट झाला इथे देऊ रफ करू मग आपण काय करणार फिनॉल घेणार फिनॉल मध्ये आपण कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 टाकायचा फक्त H2SO4 टेम्परेचर 293 केल्विन किंवा 298 केल्विन रूम टेम्परेचर 293-298 केल्विन रूम टेम्परेचरला जेव्हा तुम्ही ही रिॲक्शन करताय RT म्हणजे रूम टेम्परेचर तेव्हा तुम्हाला मिळणार फक्त आणि फक्त ऑर्थो प्रोडक्ट ओनली ऑर्थो H बाहेर गेला इथला त्या ठिकाणी आला SO3H याला म्हणतात ऑर्थोफिनॉल कारण SO3H ला पेरेंट मानलं जातं आणि फिनॉलला सबस्टिट्युएंट मानलं जातं असंही म्हणा की ऑर्थोफिनॉल सल्फोनिक ऍसिड याला पेरेंट केलाय ऑर्थोफिनॉल सल्फोनिक ऍसिड मग नाव झालं ऑर्थोफिनॉल सल्फोनिक ऍसिड ऑर्थोफिनॉल सल्फोनिक ऍसिड इकडे काय करायचंय फक्त टेम्परेचर वाढवायचं इथे पॅरा प्रोडक्ट भेटत नाही ओनली ऑर्थो प्रोडक्ट भेटला आणि इकडे जर तुम्ही टेम्परेचर वाढवलं किती केलं बघा 373 सो प्लस कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 टेम्परेचर आहे 373 तेव्हा मात्र तुमचा फक्त आणि फक्त पॅरा प्रोडक्ट भेटेल वरती OH खाली SO3H हिचं नाव काय होणार पॅराफिनॉल सल्फोनिक ऍसिड किंवा बेन्झिन सल्फोनिक ऍसिड सुद्धा नाव चालतं सल्फोनिक ऍसिड पॅराफिनॉल सल्फोनिक ऍसिड किंवा इथं मेजर आणि मायनरचा काही सवालच नाही जेव्हा रूम टेम्परेचर आहे तेव्हा फक्त आणि फक्त ऑर्थो भेटतोय जेव्हा टेम्परेचर वाढवताय 373 करताय तेव्हा मात्र फक्त आणि फक्त पॅरा भेटतोय जर मिक्सचर भेटत असतो ऑर्थो पण भेटतोय पॅरा पण भेटतोय तर आपण मेजर मायनर बघतो सो याच्यात काही केसच नाहीये एका टेम्परेचरला फक्त ऑर्थो आहे हाय टेम्परेचरला फक्त पॅरा एकदा याचा स्क्रीनशॉट करा खूप फेमस रिॲक्शन आहे ही रिमन टीमन रिॲक्शन रिमन टीमन रिॲक्शन आपल्याला प्रत्येक वेळी विचारतात की या रिॲक्शनचा प्रोडक्ट काय आहे त्यामुळे मी पहिलाच हायलाईट करते या रिॲक्शनचा प्रोडक्ट आहे सॅलिसिला अल्डिहाइड आणि सॅलिसिला अल्डिहाइड आपण त्याला म्हणतो की ज्या स्ट्रक्चरमध्ये फिनॉलच्या OH सोबत अल्डिहाइडचा ग्रुप पण असतो सो फिनॉल पण आहे आणि अल्डिहाइड पण आहे हा झाला आपला सॅलिसिला अल्डिहाइड आणि त्यात पण कोण ऑर्थो पॅरा असता तर कसा असता बघा वरती OH आणि बरोबर इथे खाली C डबल बॉन्ड OH अल्डिहाइडिक ग्रुप पण परत बघा
पार्शियल पॉजिटिव ऑन हाइड्रोजन, या ऑक्सिजन वरती आई कैन क्रिएट पार्शियल निगेटिव, येस आई कैन क्रिएट, आणि इथे काय होईल मग हाइड्रोजन बॉन्डिंग इथे होईल का, नाही. सो यांच्यामध्ये असते इंट्रा मॉलेक्युलर हाइड्रोजन बॉन्डिंग. मग ओळखला असेल आपला मेजर प्रोडक्ट कोण बनणार आहे, इंट्रा मॉलिक्युलर हाइड्रोजन बॉन्डिंग. येस, या रिएक्शनचा मेजर प्रोडक्ट असणार आहे ऑर्थो. आता फक्त बघा करायचं काय आहे, स्टार्ट करायचा फिनॉल सोबत. स्टार्ट कशाने करायचा, फिनॉल सोबत. यामध्ये आपल्याला टाकावं लागतं क्लोरोफॉर्म, किडनॅपिंग एजंट CHCl3. क्लोरोफॉर्म आपल्याला काय माहित आहे, किडनॅप करायला यूज करतात, इज इट इट इज अनेस्थेटिक. सो CHCl3 फक्त कशाच्या प्रेझेन्स मध्ये, ऍक्विअस NaOH, NaOH हा बेस आहे आणि ऍक्विअस म्हणजे इन प्रेझेन्स ऑफ वॉटर. त्यामुळे काय होईल, मी परत बेंझिन रिंग काढते. तुम्हाला एवढं माहितीये की फिनॉल वर NaOH काय काम करतो, फिनॉक्साइड. आपण हे रिएक्शन बघितले, फिनॉल वरती NaOH टाकला, डाउज प्रोसेस की फिनॉक्साइड तयार होतो. मग या CHCl3 ने काय केलं, तर हितला हायड्रोजन एक घेतला आणि यातला स्वतःमधला एक क्लोरीन असं करून HCl ला बाहेर टाकलं, रिमूव्हल ऑफ मायनस ऑफ HCl. यातला एक Cl घ्या आणि हा हायड्रोजन काय उरेल मग, इथे एक कार्बन, हायड्रोजन आणि Cl2, आणि हा जो काही कंपाऊंड आहे तो अनस्टेबल आहे आणि यालाच आपण म्हणतो इंटरमिजिएट. इंटरमिजिएट हे कसं आलं लक्षात आलं ना, हा हायड्रोजन गेला आणि या ठिकाणी CHCl2 आला, कारण H आणि Cl बाहेर निघून गेले. तो जो काही इंटरमिजिएट आहे तो अनस्टेबल आहे, त्यामुळे तो पटकन कन्वर्ट होतो एका स्टेबल कंपाऊंड मध्ये. आणि कोण आहे अजून, तुमचा NaOH अजूनही संपलेला नाहीये, बीकर मध्ये अजूनही NaOH आहे. हा जो काही प्रॉडक्ट इथे आहे याला कन्वर्ट करतो आपला NaOH इन अल्डिहाइड, म्हणून वरती ONa जो आहे तो आहे तसा. हे बॉन्ड तुम्ही कसेही काढू शकता हा, नाहीतर म्हणाल मॅम स्टार्टिंग मध्ये इथं होता आता तिकडे कसा गेला, दॅट कीप्स ऑन रेझोनेटिंग, त्यामुळे त्याच्याकडे फोकस नाही होत. सो ओ मायनस Na प्लस आहे तसं, फक्त हा ग्रुप कशात कन्वर्ट झाला, अल्डिहाइड, सी डबल बॉन्ड OH, आणि याची मेकॅनिझम बोर्डसाठी नाही आहे. त्यानंतर याच्यावरती आपण टाकतो, कारण मला हा ONa नको आहे ना, परत त्याला मला OH मध्ये कन्वर्ट करायचं आहे, आणि आपण डाउज प्रोसेस मध्ये बघितलंय दिल से टाको, दिल से HCl म्हणजे डायल्यूट ऍसिड, यालाच म्हणतात हायड्रोलायसिस किंवा H3O+ असंही लिहितात. H3O+ म्हणजेच काय, H प्लस आणि वॉटर दोन्हीपैकी काहीही लिहा, तुमचा फिनॉक्साइड जो काही आहे, बॉन्ड काढायच्या ऐवजी मी सर्कल सुद्धा काढू शकते, या पोझिशनला तुमचा अल्डिहाइड आहे, तो काय फिनॉक्साइड आहे तो परत फिनॉल मध्ये कन्वर्ट होतो, अँड दिस इज युअर ऑर्थो सॅलिसिला अल्डिहाइड, अँड दिस इज मोर स्टेबल बिकॉज ऑफ इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग. पॅरा बनतो का, बनतो, बट इट इज मायनर प्रोडक्ट. सेम फक्त इथल्या हायड्रोजनच्या ऐवजी इथला हायड्रोजन जाईल, हा ग्रुप इथं बनेल, अल्डिहाइड इथं येईल आणि फायनल इथं येईल, पॅरा प्रोडक्ट बनेल, बट ऑर्थो इज मोर स्टेबल, हेन्स इट इज मेजर, म्हणून मी फक्त हा प्रोडक्ट दाखवणार. क्राली रिमर टीमन रिएक्ट करा हे, वेन फिनॉल इज ट्रीटेड विथ क्लोरोफॉर्म इन ऍक्विअस NaOH सोल्युशन फॉलोड बाय हायड्रोलिसिस विथ ऍसिड सॅलिसिला अल्डिहाइड इज फॉर्म. तुम्ही काय वापरलं याच्यामध्ये, क्लोरोफॉर्म. क्लोरोफॉर्म म्हणजेच काय, CHCl3. मेक अ नोट, जर CHCl3च्या जागी तुम्ही कार्बन टेट्राक्लोराइड वापरला असता, इथे जर CHCl3च्या ऐवजी CCl4 वापरला असता, तर प्रॉडक्टमध्ये इथे अल्डिहाइडच्या ऐवजी आला असता ऍसिड. बेन्झिन वरती OH आहे तसा, फक्त अल्डिहाइडच्या ऐवजी आला असता ऍसिड, आणि या कंपाऊंडचं नाव झालं असतं सॅलिसिलिक ऍसिड.
सैलिसिलिक ऍसिड. सो राइट इट एज अ नोट. क्लोरोफॉर्मच्या ऐवजी कार्बन टेट्राक्लोराइड वापरलं तर इथे काय येणार, सी सी एल थ्री. किंवा जे काही रिएक्शन होईल इथे वेगळा कंपाऊंड, इथे अल्डिहाइडच्या ऐवजी कार्बोक्झिलिक ऍसिड, इथे कार्बोक्झिलिक ऍसिड, फायनल प्रोडक्ट असा दिसेल. आता याचा स्क्रीनशॉट करा. रिएक्शन, आता या रिएक्शन मध्ये तुम्ही डायरेक्ट असं रिएक्शन लिहिली तरी चालतं. फिनॉल मध्ये एनएओएच टाकला असेल, ऍक्विअस एनएओएच. तुम्हाला माहिती आहे काय होत असतं फिनॉल मध्ये एनएओएच टाकल्यावर, फिनॉक्साइड. हे तुम्ही कसेही काढा, ठीक आहे, बॉन्ड न काढता सर्कल जरी डायरेक्ट काढला तरी चालेल. बट बोर्ड एक्झाम्सला तुम्ही मोर प्रेफरली बॉन्ड्स काढा, पण रिंग प्रॉपर काढायची. ओ मायनस एन ए प्लस हा फिनॉक्साइड बनतो. आता या फिनॉक्साइड वरती काय काय करायचंय बघा. द ट्रीटमेंट ऑफ सोडियम फिनॉक्साइड विथ कार्बन डायऑक्साइड. या फिनॉक्साइडला आपल्याला ट्रीट करायचंय विथ कार्बन डायऑक्साइड. टेम्परेचर किती आहे, 398 केल्विन. प्रेशर किती आहे, 6 ऍटमॉस्फियर. आणि यानी काय झालं, यानी तुमचा ऍसिडिक ग्रुप रिंग मध्ये येऊन अटॅक केला. बेंझिनची रिंग वरती आता फिनॉक्साइड आहे. तुम्ही फिनॉक्साइड घ्या किंवा तुमच्या टेक्स्टबुक मध्ये जसं दिलंय तसं लिहिते, ओ एच. आणि सी ओ टू कसा असतो, ओ डबल बॉन्ड सी डबल बॉन्ड ओ, यातून एच जाणार या पोझिशनचा आणि हा ग्रुप आत येणार. पण कुठून अटॅक होतो, कार्बन कडून. मग सी ओ ओ मायनस आणि त्याला आपला एन ए एच, इथे जो एन ए होता हा एन ए तो इथे येतो, एन ए प्लस सी ओ ओ मायनस. काय झालं परत बघा, फिनॉल वरती एन ए एच टाकल्यावरती माझा एच प्लस आणि एन ए प्लस एकमेकांना रिप्लेस केलते. सो ओ मायनस एन ए प्लस हा फिनॉक्साइड बनला. त्यानंतर मी त्यामध्ये टाकला कार्बन डायऑक्साइड. कार्बन डायऑक्साइड टाकताना मला याला पोलर करायला पाहिजे. ऑक्सिजन काय करणार, इलेक्ट्रोनिगेटिव्ह ऑक्सिजन आहे, त्यामुळे इलेक्ट्रॉन सगळे स्वतःकडे घेऊन निगेटिव्हली चार्ज बनेल, कार्बनला पॉझिटिव्हली चार्ज करेल. त्यामुळे ह्या एच प्लसला रिप्लेस करायला सी प्लस येणार. पण सी प्लस कोण कोणाला घेऊन येतोय, हा एक ऑक्सिजन, दुसरा ऑक्सिजन ज्याच्यावर निगेटिव्ह चार्ज आहे. या निगेटिव्ह चार्जला न्यूट्रल करायला माझा हा एन ए प्लस खाली येतोय इथे, आणि हा एच प्लस जो बाहेर गेलाय तो इथे, हा एच प्लस जो बाहेर जाणार आहे तो इथे येईल आणि ओ एच करेल आणि हा ओ एन ए माझ्या कार्बनला येऊन लागेल. आता फक्त काही नाही, इथपर्यंत रिएक्शन झाली, प्रेशर फॉलोड बाय ऍसिड हायड्रोलिसिस. ऍसिड हायड्रोलिसिस म्हणजे डायरेक्ट तुम्ही एच थ्री ओ प्लस लिहिलं तरी चालेल. काय होणार, एच थ्री ओ प्लस कशासाठी टाकलाय, एच प्लस इन प्रेझेन्स ऑफ वॉटर म्हणजे एच थ्री ओ प्लस. का टाकला असेल बघूनच कळतं बघा, इथे मला एच पाहिजे अजून, सी ओ ओ एच, एन ए बाहेर जाईल आणि हा एच आतमध्ये आला की माझा कार्बोऑक्झिलिक ऍसिड ग्रुप तयार झाला. दिसताना कसा दिसणार आहे तो, सॅलिसिलिक ऍसिड, सी डबल बॉन्ड ओ ओ एच असा. सो सी ओ ओ एच असंही लिहिलं तर चालतं. याला काय म्हणणार, टू हायड्रोक्सी आय यू पी एस सी नेम आहे याचं, कारण हा पेरेंट आहे त्यामुळे वन इथं देणार, टू इथे, टू हायड्रोक्सी बेंझानॉइक ऍसिड, बेंझानॉइक ऍसिड किंवा कॉमनली कॉल्ड ॲज सॅलिसिलिक ऍसिड, सॅलिसिलिक ऍसिड. परत ऑर्थो का, तुम्हाला लक्षात येत आहे, एच प्लस ओ मायनस, इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग, म्हणून ऑर्थो इज मोर स्टेबल. पॅरा पण बनणार बट इट इज मायनर प्रोडक्ट. सो दिस वॉज अबाउट कोल्बे रिएक्शन. काय केलं, फिनॉलचा फिनॉक्साइड केला, कार्बन डायऑक्साइड टाकला 398 केल्विन अँड 6 ऍटमॉस्फिअरला. कसा हा, कार्बनवर पॉझिटिव्ह ऑक्सिजनवर निगेटिव्ह, त्यामुळे जेव्हा एच प्लस माझा बाहेर जाईल तेव्हा कार्बन कडून अटॅक होईल. कसा, सी ओ ओ मायनस, त्याला माझा वरचा एन ए अटॅच आहे,
बाहेर गेलेला एच या ओवर आला, हा कंपाउंड बनला, बट मला हा आवडत नाही, स्टेबल नाहीये. ऍसिड हायड्रोलिसिस केलं, एनएला परत एच ने रिप्लेस केलं आणि माझी सॅलिसिलिक ऍसिड तयार झाला. गॉट इट? एकदा स्क्रीनशॉट करा. ऑक्सिडेशन ऑफ फिनॉल्स बघायचे आता. या रिएक्शन मध्ये फिनॉलचं ऑक्सिडेशन होणार आहे. फिनॉल ऑन ऑक्सिडेशन विथ, ऑक्सिडेशन कशाच्या प्रेझेन्स मध्ये करायचंय? ऑक्सिडेशन म्हणजे ऑफकोर्स तुम्ही ओटू टाकणार, बट इन प्रेझेन्स ऑफ व्हॉट? क्रोमिक अनहायड्राइड किंवा क्रोमिक ऍसिड पण म्हणतात, सी आर ओ थ्री ऑर सोडियम डायक्रोमेट, दॅट इज एन ए टू सी आर टू ओ सेवन, हे ऑर आहे. क्रोमिक अनहायड्राइड किंवा क्रोमिक ऍसिड टाका किंवा एन ए टू सी आर टू ओ सेवन म्हणजे सोडियम डायक्रोमेट टाका इन प्रेझेन्स ऑफ ऍसिड एच प्लस, इन प्रेझेन्स ऑफ एच टू एस ओ फोर, एच प्लस लिहिलं तरी चालेल, गिव्स बेन्झोक्विनोन, पॅरा बेन्झोक्विनोन. म्हणजे काय ऑक्सिडेशन होणं? म्हणजे काय होणं? बघा, हा फिनॉलचा ग्रुप आहे, तिथे काय येणार? डबल बॉन्ड ओ. इथे खाली पॅराला काय येणार आहे? डबल बॉन्ड ओ. आणि मध्ये स्ट्रक्चर बघा, बेन्झीनचे तीन पाय बॉन्ड जे दिसतात फिनॉलमध्ये ते इथे नाही आहे. या स्ट्रक्चरला म्हणायचं पॅरा, पॅराला दिसते ना हे, येस पॅरा बेन्झो क्विनोन, क्विनोन कारण दोन किटोन्स आले, किटोन्स आले. कॅन यू सी दिस? ओ एच इज टू डिग्री. आपला ओ एच ज्या कार्बनला अटॅच्ड आहे तो पुढे इकडे इकडे दोन कार्बनशी अटॅच्ड आहे, दॅट इज टू डिग्री. अँड टू डिग्री अल्कोहोलचं ऑक्सिडेशन कशामध्ये होत असतं? किटोन्समध्ये. टू डिग्री अल्कोहोल्स ऑन ऑक्सिडेशन गिव्स किटोन्स. फक्त तो कुठे गेला? और पॅरा पोझिशन्सला, म्हणून पॅरा बेन्झो क्विनोन. डायरेक्ट लिहायचं, मेकॅनिझम नाही आहे टेक्स्टबुकमध्ये, लगेच स्क्रीनशॉट करा, आहे असं आन्सर बोर्डला लिहा. लास्ट टू रिएक्शन, आताच ऑक्सिडेशन ऑफ फिनॉल केलं, आता कॅटालायटिक डिहायड्रोजिनेशन. डिहायड्रोजन, हायड्रोजनला बाहेर टाकणं सुद्धा एक टाईपचं ऑक्सिडेशन आहे, पण नाव वेगळं दिलं, कॅटालायटिक म्हणजे युझिंग रॅनिनिकेल केलं. आणि इकडे लिहिलंय रिडक्शन ऑफ फिनॉल. सो हे रिडक्शन आहे, हे ऑक्सिडेशन आहे बेसिकली, पण डिहायड्रोजिनेशन इज द मोर अप्रोप्रिएट वर्ड. फिनॉल ऑन कॅटालायटिक डिहायड्रोजिनेशन गिव्स सायक्लोहेक्झॅनॉल. पहिलं फिनॉल काढा. कॅटालायटिक म्हणजे काय? ऍडिशन ऑफ एच टू इन प्रेझेन्स ऑफ रॅनिनिकेल. आणि मी एखाद्या लेक्चरला तुम्हाला सांगितलं असेल की मेटलची अशी प्लेट असते, त्यामध्ये होल्स असतात, त्या होल्समध्ये आपला रिॲक्टंट ठेवलेला असतो आणि त्याच्यावरून हायड्रोजन गॅस पास करतात, हायड्रोजन गॅस रिॲक्टंट घेतो आणि प्रॉडक्टमध्ये कन्वर्ट होतो. सो फिनॉल एच टू ह्या दोघांचे पण वेपर्स आहेत आणि रॅनिनिकेल या मेटलवरून ते पास केलेत एकत्र. काय होतं प्रॉडक्ट? सायक्लोहेक्झॅनॉल. डिहायड्रोजिनेशन म्हणजे या डबल बॉन्ड रिड्यूस होतात, ही डबल बॉन्ड तुटेल. बघा, पहिला मी ओ एच आहे तसे लिहिते, ही पहिली डबल बॉन्ड तुटली की त्याच्या अक्रॉस हायड्रोजन हायड्रोजन, इथे एक हायड्रोजन, एक ऑलरेडी असतो, आता एक नवीन लागला, एक ऑलरेडी एक नवीन लागला, ही बॉन्ड तोडली की इथे एक हायड्रोजन, इथे एक हायड्रोजन, ही बॉन्ड तोडली इथे एक हायड्रोजन, इथे एक हायड्रोजन, ही तर ऑलरेडी झाली आहे. आणि एक एक हायड्रोजन तर ऑलरेडी असतो, तो मी या कलरनी दाखवते, एक एक ऑलरेडी असतात. सो तीन डबल बॉन्ड तुटतात आणि त्याच्या अक्रॉस सहा एच टू ॲड झालेत, वन टू थ्री फोर फाईव्ह सिक्स. मग हे कोण आहे? हे स्ट्रक्चर असं आहे. हायड्रोजन आपण युजली दाखवत नाहीत, पण तिथे असतात दोन दोन हायड्रोजन प्रत्येक कार्बनवर. टेम्परेचर आहे 433 केल्विन, तयार झाला आपला सायक्लोहेक्झॅनॉल. एट वन रिडक्शन ऑफ फिनॉल. घ्या फिनॉल, रिडक्शन त्याचंच करायचं आहे, बट इज रिड्यूस टू बेन्झीन. याचं रिडक्शन कशात केलं? बेन्झीनमध्ये. आता कोण गायब झालं बघा? डबल बॉन्ड्स आहेत आणि फिनॉल गायब झाला, हा ओ एच बॉन्ड गायब झाला. काय टाकलं त्यासाठी तुम्ही याच्यामध्ये? रिड्युसिंग एजंट मेटल, झिंक डस्ट. झिंक डस्ट रिड्यूस करतो म्हणजे काय करतो?
ऑक्सिजन ला बाहेर टाकतो, या ऑक्सिजन ला टाका बाहेर, टाकलं झाला आपला बेंझीन तयार. सगळ्या रिएक्शन लक्षात आल्या? या सगळ्या रिएक्शन्स आहेत इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन्स ऑफ फिनॉल. फिनॉलचा हायड्रोजन गायब झाला, त्या जागी कोणतं येऊन अटॅच झालं, एनओ टू लागला तर नायट्रेशन, ब्रोमिन लागला तर हॅलोजिनेशन, एसओ थ्री एच लागला तर सल्फोनेशन, मग रिमन टिमर रिएक्शन, कोलबेन रिएक्शन, ऑक्सिडेशन ऑफ फिनॉल, कॅटालायटिक डिहायड्रोजिनेशन आणि रिडक्शन ऑफ फिनॉल. अँड दॅट्स ऑल. इथे आपला अल्कोहोल अँड फिनॉल हे दोन पार्ट कम्प्लीट झाले टोटल. आता राहतो फक्त आपला इथर. अल्कोहोल फिनॉल इथर नाव आहे ना आपल्या टॉपिकचं. अल्कोहोल फिनॉल टोटल संपला, आता पोर्शन आहे इथरचा, तो नेक्स्ट लेक्चरमध्ये कंटिन्यू करूया. जॉईन करा नेक्स्ट पार्टमध्ये. त्याआधी आपला जो काही टेलिग्रामचा ग्रुप आहे चिमूज केमिस्ट्री म्हणून, टेलिग्रामला जा, फक्त सर्च करा चिमूज केमिस्ट्री आणि तो ग्रुप जॉईन करा, कारण त्याच्यावरती मी माझ्या रोज लाईव्ह लेक्चरच्या लिंक टाकतेय. आज म्हणजे हा व्हिडिओ आता उद्या अपलोड होईल. सो डेट 1st of November, 1st of November मी आयोनिक इक्विलिब्रियम स्टार्ट करते लाईव्ह अँड फ्री शार्प ॲट 2 PM to 3 PM ऑन अन अकॅडमी. लिंक हवी असेल तर आत्ताच जाऊन टेलिग्राम डाउनलोड करा, चिमूज केमिस्ट्रीवरती जॉईन करा. मी तुम्हाला तिथे लिंक पिन करून ठेवलेली. थँक्यू सो मच.